फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण करणार आहोत सांडग्याची आमटी। आता मी हे छोटंसं फ्राईंगचं असं पॅन घेतलेलं आहे, तर मी आता त्याच्यामध्ये हे जवळजवळ 1 चमचा तेल टाकते आणि तेल आपण आता चांगलं तापवून देऊया। आपण आता या तेलामध्ये हे जे मी सांडगे घेतले ते आपण आता याच्यामध्ये फ्राय करून घेऊया। पूर्ण त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण ते फ्राय करून घ्यायचे। सांडग्यांचा आता कलर चेंज झालेला आहे, ते चांगले परतून घ्यायचे। आपल्याला जास्त करपवायचे नाहीये। चांगले असे भाजून घेऊया। सांडगे आता आपले भाजून झालेले आहेत, म्हणजे आपण आता फोडणीची तयारी करूया। 2 ते 3 चमचे त्याच्यामध्ये चांगलं तेल टाकून घेऊया। थोडं जास्त पडलं तरी हरकत नाही, त्याला तवंग चांगला येतो नंतर डाळ शिजल्यानंतर। तेल तापल्यानंतर आधी त्याच्यामध्ये मी थोडीशी राई टाकते, थोडंसं जिरं टाकते आणि त्याच्यात मी नावाला थोडीशी वेलची टाकणार आहे, कारण की त्याच्याने खूप छान अशी वेगळी चव येते। गोड होत नाही पण चांगली चव येते त्याला। आणि लसूण आपण चांगले ठेचून घ्यायचे। ठेचून घेतल्यामुळे त्याला छान असं फोडणीचा वास चांगला येतो। आणि आपण त्याच्यात कढीपत्ता टाकूया। 7 ते 8 लसूणच्या मी मुद्दाम पाकळ्या घेतलेल्या आहेत, कारण की जास्त लसूण असला की आपल्या डाळीला फ्लेवर खूप छान येतो। आणि मिश्रण चांगलं फ्राय करून घेऊया। आपला लसूण चांगला भाजून झालेला आहे, त्याच्यात मी हा 1 कांदा घेतलेला आहे, तो फ्राय करून घेते चांगला। मी याच्यामध्ये टोमॅटो वापरणार नाहीये, कारण की आपण याच्यामध्ये वरून काही आमसूल नाहीतर मग कोकम, नाहीतर तुम्हाला हवं तर तुम्ही थोडंसं लिंबू पिळून घ्या। ज्यांना टोमॅटो हवा असेल त्यांनी टोमॅटो टाकला तरी चालेल। तेलातच हळद आणि रेड चिली पावडर म्हणजे लाल मसाला किंवा तुमच्याकडे जो काही मसाला असेल तो आपण टाकू शकतो। आणि आता त्याच्यात हे जे भाजून घेतलेले सांडगे आहेत ते चांगले तेलात आपण फ्राय करून घेऊया। आणि याच्यामध्ये मी थोडीशी अशी तुरीची डाळ टाकणार आहे, म्हणजे आपलं रस्सा एकदमच पातळ असा होणार नाही। त्याच्यामुळे आपण थोडीशी डाळ टाकूया। थोडी वेगळी आमटी करून बघूया कशी होते। आणि इथे मी हे कांदा, लसूण, आलं आणि खोबरं याचं वाटण काढलेलं आहे, ते मी 1 ते 1.5 चमचा वाटण घेतलेलं आहे। हे भाजलेलं वाटण आहे, याच्यामध्ये खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि गरम मसाला याचा वापर केलेला आहे। याची मी रेसिपी पोस्ट केलेली आहे, तुम्ही बघून घ्या। हे सगळं मिश्रण आपण असं फ्राय करून घेऊया। आता पूर्णपणे चांगलं फ्राय झालंय। तुम्हाला जर वाटण टाकायचं नसेल तर तुम्ही याच्यामध्ये फक्त आलं आणि लसूणची पेस्ट सुद्धा टाकून करू शकता ही आमटी। हे मिश्रण आपलं चांगलं फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत, म्हणजे आपण याच्यामध्ये जी डाळ टाकलेली आहे ती चांगली शिजेल।
आमटी डाळ शिजल्यानंतर आपली आमटी थोडीशी थिक होणार आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये मीठ टाकून आपण वरून कोथिंबीर टाकू शकतो. तर आता ही आमटी 5 ते 7 मिनिट चांगली उकळून देऊया. त्याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे 5 ते 7 मिनिट झाली की ती आमटी चांगली उकळेल. आपली आमटी आता चांगली उकळते. आपली त्यात डाळ पण चांगली शिजत आलेली आहे. त्याच्यात आता चवीप्रमाणे मीठ टाकायचे. चांगली परतून घेऊन त्याच्यामध्ये आता ही चिरलेली कोथिंबीर टाकूया. तुमच्याकडे जर खोबरा किसून जर तयार असेल किंवा जर तुम्हाला त्याच्यामध्ये वरून खोबरं टाकलेलं जर चालत असेल तर आपण या आमटीमध्ये खोबरं टाकू शकतो. चांगलं टाकतो. मी इथे हे छोटे 2 चमचे खोबरं घेतलेलं आहे. मी नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे ते, पण थोडीशी वेगळी अशी आमटी छान तयार होणार आहे. आणि आपण आता ही थोडीशी कोथिंबीर घेतली ती वरून टाकूया. थोडीशी 1 मिनिटभर झाकून ठेवू, नंतर मग आपली आमटी रेडी आहे. एक मिनिटभर झालेला आहे. आपली आमटी आता पूर्णपणे रेडी आहे. तुम्ही ही घरी नक्की ट्राय करा. थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि तुम्हाला जरी नक्की आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.